सांगितलं की कुठल्या कुठल्या स्किल्स तुमच्याकडे असणं गरजेचं असतं. म्हणजे त्यात तुमच्याकडे एक व्हिजन असली पाहिजे की मला कधी काय करायचं आहे, कधीपर्यंत ते करायचं, एक टार्गेट तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यासाठी एक मोटिवेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःतल्याच ज्या ॲबिलिटीज आहेत, तुमचे विकनेसेस आहेत, तुमचे स्ट्रेंथ्स आहेत, त्याची जाणीव असणं देखील तुम्हाला गरजेचं असतो. मग अभ्यास करताना तुम्हाला संयम असणं गरजेचं असतं. त्या अभ्यासामध्ये सातत्य असणं गरजेचं असतं. अदरवाईज मग 3 तास अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी अभ्यासच नाही केला, किंवा 15 तास अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी 2 तास अभ्यास केला, असं करून चालणारं नसतं. या सगळ्या अजून भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या पुस्तकात नोंदवलेल्या आहेत. यूपीएससी म्हणजे यूपीएससी का तुम्ही का द्यावी. दुसरं प्रकरण आहे की यूपीएससी म्हणजे एक्झॅक्टली काय असतं. या बेसिक गोष्टींची माहिती याच्यात दिलेली आहे. आणि मग आपण प्रिलिम्सची तयारी कशी करावी, सीसीआयची तयारी कशी करावी, मेन्सची सगळ्या पेपरची तयारी कशी करावी, इंटरव्ह्यूची तयारी कशी करावी, आणि नंतर मग सिलेक्शन झाल्यानंतर काय, जर आपण फेल झालो पहिल्या प्रयत्नात तर कसं त्याच्यातून मार्ग काढावा, या सगळ्या गोष्टींची माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways.